मराठी न्यूज अचूक आणि बिनधास्त। पंढरपूर तालुक्यातील चिंचणी ग्रामपंचायत कार्यालय नूतन इमारतीचं उद्घाटन पुणे विभागाचे जमाबंदी आयुक्त एस चोकलिंगम यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ भारत पाटणकर, अप्पर जिल्हा अधिकारी आर डी शिंदे, पुनर्वसन उपायुक्त दिलीप नलवडे, प्रांताधिकारी, तहसीलदार, श्रमिक मुक्ती दलाचे जिल्हा अध्यक्ष मोहन अनपट उपस्थित होते। चिंचणी येथील विविध विकास कामांची पाहणी ही चोकलिंगम यांनी केली। या ठिकाणी ग्रामस्थांनी उभा केलेल्या दूध संकलन व शीतकरण केंद्र, RO वॉटर प्रकल्प, वृक्षारोपण, रेन वॉटर प्रकल्प या कामांचं त्यांनी कौतुक केलं। चिंचणी ग्रामस्थांनी धरणग्रस्तांनी खरं तर विस्थापित सातारा जिल्ह्यातून कणीर धरणाच्या निर्मितीनंतर विस्थापित झाल्यानंतर चिंचणी या ठिकाणी लोकांनी अतिशय कष्टातून आणि एकीकडं जगण्याचा लढाई लढत असताना, संघर्ष करत असताना ते जगणं सुंदर व्हावं आणि त्या जगण्याचा काहीतरी अर्थ व्हावा आणि म्हणून ह्या लोकांनी या गावामध्ये जवळजवळ 4000 झाडं लावून ती जगवलेली आहेत। त्याचबरोबर छतावर पडणारं पावसाचं पाणी वाहून जाऊ नये म्हणून रोटरी क्लब पंढरपूर यांच्या मदतीनं या गावामध्ये संपूर्ण गावातील 70 घरांवरचं पाणी छतावरचं गोळा करून ते खड्ड्यात जिरवण्याचं काम केलेलं आहे। त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून दूध संकलन आणि शीतकेंद्र चालू करून की जे ज्या ठिकाणी तिथूनच दूध चिल्ड केलेलं दूध बारामती ॲग्रो ही घेऊन जातात असं दूध संकलन केंद्र, त्याचबरोबर ग्रामपंचायत पेराचे कुरोली यांच्या मदतीनं पिण्याच्या पाण्याचा आरोचा प्लँट की जो 5 रुपयाच्या मोबदल्यामध्ये लोकांना स्वच्छ आणि TDS कमी असलेलं असं पिण्याचं जवळजवळ 20 लिटर पाणी आम्ही त्या ठिकाणी देत आहोत। अशा सगळ्याच उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं या गावातले ग्रामस्थ अतिशय लोकसहभागातून आणि हातात हात घालून राबवत असतात आणि त्याचबरोबर हे गाव परवाच नव्यानं गावठाण म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलं। त्याचबरोबर महसुली गावसुद्धा पंढरपूर तालुक्यामध्ये जी 94 गावं आहेत त्यापैकी 95वं गाव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी परवा अंतिम अधिसूचना काढून ती येरवडा प्रेसला प्रसिद्धीकरणालासुद्धा दिलेली आहे आणि म्हणून फक्त आता त्याचा ग्रामपंचायतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवणे आणि मंजूर घेणे एक छोटीशी त्यातली एक शेवटचा टप्पा टोक एक राहिलेला आहे।